आता आपण जाणून घेऊया एकसमान वर्तुळाकार गती। जेव्हा एखादी वस्तू गतिमान अवस्थेमध्ये सरळ घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच वर्तुळाकार दिशेने फिरत राहते तेव्हा त्या वस्तूला प्राप्त झालेल्या गतीस एकसमान वर्तुळाकार गती असे म्हणतात। युनिफॉर्म सर्क्युलर मोशन। When any object moves with constant speed along a circular path, the motion of that object is called uniform circular motion. एकसमान वर्तुळाकार गतीची अनेक उदाहरणे आहेत। उदाहरणार्थ गोफणीतील दगडाची गती, घड्याळाच्या काट्यांची गती आणि सायकलवरील कोणत्याही बिंदूची गती। आपण पाहतो जेव्हा सायकल रस्त्यावरून चालत असते तेव्हा ती टेकत असताना प्रत्येक वेळेला नवीन बिंदू रस्त्यावरती स्पर्श करत असतो, म्हणजे एकसमान वर्तुळाकार गतीने या वस्तू फिरत असतात। दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक प्रश्न पडतात। झाडावरून फळ खाली कसे पडले असेल हा न्यूटनला जसा प्रश्न पडला तशी एखादी वस्तू हलवण्यासाठी तिला बल प्राप्त करावे लागते। हे बल प्राप्त झाल्याशिवाय प्रयुक्त झाल्याशिवाय ती वस्तू हलवता येत नाही। यासाठी न्यूटनने आपल्याला गतिविषयक नियम सांगितले आहेत। आता आपण न्यूटनच्या गतिविषयक नियमांचा अभ्यास करणार आहोत। तत्पूर्वी संतुलित बल आणि असंतुलित बल म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया। विद्यार्थी मित्रांनो, आपण रस्सीखेच हा खेळ खेळला आहे। रस्सीखेच खेळत असताना मध्ये जो विद्यार्थी उभा असतो तो विद्यार्थी त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या विद्यार्थ्यांकडून ओढला जातो। जेव्हा दोन्ही बाजूंनी समान बल प्रयुक्त केले जाते तेव्हा तो विद्यार्थी हलू शकत नाही, परंतु एका बाजूचे बल हे अधिक झाले तर तो विद्यार्थी त्या दिशेला झुकतो। यालाच असंतुलित बल असे म्हणतात। न्यूटनच्या गतिविषयक नियमांमध्ये आपल्याला संतुलित बल आणि असंतुलित बल याचा वापर केलेला दिसतो। आता आपण न्यूटनचा पहिला नियम जाणून घेऊया। न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम मीन्स न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन। जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते। जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते। मीन्स an object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आपण अभ्यासतो तेव्हा तो नियम परीक्षेमध्ये विचारला तर आहे असाच आपल्याला सांगता आला पाहिजे। न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमाचा अभ्यास करत असताना आपल्या लक्षात येईल की कोणतीही वस्तू तिच्यावर बाह्य असंतुलित बल कार्यरत झाले तरच तिची विरामावस्था बदलते, म्हणून तिला जडत्वाचा नियम असेही म्हणतात। इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॉज ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया। वस्तूला जडत्व प्राप्त होते आणि कोणतेही बाह्य असंतुलित बल तिच्यावर प्रयुक्त झाल्याशिवाय ती वस्तू स्वतःची अवस्था स्वतःहून बदलत नाही। म्हणजेच प्रत्येक वस्तूची स्वतःची अवस्था स्वतःहून न बदलण्याची जी प्रवृत्ती आहे ती आपल्याला न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमातून दिसून येते। उदाहरणार्थ फॅनचे बटन दाबल्याशिवाय आपल्याला फॅन फिरताना दिसत नाही। टेबलावर आपण एखादी वस्तू ठेवली तर ती बल प्रयुक्त केल्याशिवाय आपण हललेली पाहू शकत नाही। आता आपण न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम म्हणजेच न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन पाहूया। संवेग परिवर्तनाचा दर
प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. The rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum occurs in the direction of the force. The rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum occurs in the direction of force. वस्तुमान m असणारी वस्तू सुरुवातीला u वेगाने जात असताना तिच्या गतीच्या दिशेने f इतके बल प्रयुक्त केल्यास t इतक्या वेळेनंतर त्या वस्तूचा वेग v होतो. v म्हणजे अंतिम वेग आणि u म्हणजे सुरुवातीचा वेग. संवेग म्हणजेच वस्तुमान आणि वेग यांचा गुणाकार होय. वस्तूचा सुरुवातीचा संवेग हा mu असा येतो. t इतक्या कालावधीनंतर अंतिम वेग mv हा येतो आणि म्हणून न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार संवेग परिवर्तनाचा दर म्हणजेच अंतिम संवेग दॅट इज mv मायनस सुरुवातीचा संवेग दॅट इज mu अपॉन t, कारण संवेग कालावधीशी संबंधित आहे, बरोबर m इंटू v मायनस u अपॉन t, that is v minus u upon t means we know that a equal to v minus u upon t. So ma means संवेग परिवर्तनाचा दर बरोबर ma म्हणजेच वस्तुमान आणि त्वरण यांचा गुणाकार. न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो, म्हणजे जितके बल लावले जाईल तितका संवेग आपल्याला दिसून येतो. m is directly proportional to f means f equal to ma हे सूत्र आपल्याला मिळते. न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम मीन्स न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याच वेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रियाबल अस्तित्वात असते व त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याच वेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रियाबल अस्तित्वात असते व त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. मीन्स एव्हरी ॲक्शन फोर्स has an equal and opposite reaction force which acts simultaneously. Every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously. Remember, म्हणजेच आठवणीत ठेवा, action and reaction are terms that express force. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल हे बल प्रयुक्त करत असते. These forces acts in pairs. One force cannot exist by itself. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल एकमेकांवर जेव्हा बल प्रयुक्त करते त्याच वेळेला आपल्याला बलाचा परिणाम दिसून येतो. Action and reaction forces acts simultaneously. Action and reaction forces acts on different objects. They do not act on the सेम ऑब्जेक्ट. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल हे प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या वस्तूंवरती कार्यरत होत असतात. एकाच वेळेला एकाच वस्तूवर क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल प्राप्त होत नाही किंवा प्रयुक्त केले जात नाही. आता आपण संवेग अक्षयतेचा सिद्धांत पाहूया. लॉज ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम म्हणजेच संवेग अक्षयतेचा सिद्धांत. Here, suppose an object A has mass m and its initial velocity u1 and object B has mass m2 and its initial velocity u2. According to the formula,
of momentum, that is F P equal to mv. The initial momentum of A is m1 u1 and that of B having is m2 u2. Suppose these two objects collide, म्हणजे या दोन वस्तूंची टक्कर झाली. Let the force on A due to B is F1. म्हणजे A कडून B वरती प्रयुक्त झालेले बल F1. This force will cause acceleration in A and its velocity will become v1. तेव्हा अंतिम वेग v1 प्राप्त होतो. Momentum of A after collision म्हणजेच त्या वस्तूंची टक्कर झाल्यानंतर जो संवेग प्राप्त होतो तो m1 v1. न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार, according to Newton's third law of motion, A also exerts an equal force on B, but in the opposite direction. A ही वस्तू सुद्धा B वरती बरोबर त्याच परिमाणाचे परंतु विरुद्ध दिशेने बल प्रयुक्त करते. This will cause a change in the momentum of B आणि म्हणून B या वस्तूचा संवेग बदलतो. If its velocity after collision is v2, the momentum of B after collision equal to m2 v2. If F2 is the force that acts on object B, जर B या वस्तूने प्रयुक्त केलेले बल F2 असेल तर F2 equal to minus F1. Here minus sign is given because object is having the direction that is opposite to the direction of momentum of A, means F2 equal to minus F1. So M2A2 equal to minus M1A1 because F equal to MA. M2 into V2 minus U2 upon T. Here we place the formula of A, that is A2 means V minus U upon T, equal to minus M1 into V1 minus U1 upon T. M2 into V2 minus U2 equal to M1 into V1 minus U1. And lastly, M2V2 minus M2U2 equal to minus M1V1 plus minus plus M1U1. Means M2V2 plus M1V1 equal to M1U1 plus M2U2. म्हणजेच दोन वस्तूंची जेव्हा परस्पर क्रिया होते, ती क्रिया होत असताना जर त्या वस्तूवर कोणतेही बाह्य बल कार्यरत नसेल तर त्यांचा एकूण संवेग स्थिर राहतो, तो बदलत नाही. Means the magnitude of total final momentum equal to the magnitude of total initial momentum. हाच नियम आपल्याला अजूनही अशा प्रकारे सांगता येतो की जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा एकूण संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. When no external force acts on two objects, interacting objects, their total momentum remains constant, it does not change. Means when two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. सांगली शिक्षण संस्थेच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा. सबस्क्राइब चॅनलवरील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढच्या पाठांची नोटिफिकेशन मिळत राहील.